मैं हूँ भी जरूर आदित्यवर्णे तपसो धीजातो वनस्पति सुवृक्षोदविद्वः तस्य फलानि तपसा नोदन्तो मायान्तरायाश्च मायालक्ष्मीः उपैन्वादेवस्य कीर्तिशमनिना सह प्रादुर्भूतो सुराखेषु कीर्तिवृद्धिं मे लक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतिः समृद्धिं च सर्वादिर्विग्रहात् गन्धद्वारानुराधर्षणां नित्यपूर्णां करिष्यति ईश्वरी सर्वभूतानां काव्योऽयं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदोमावः आर्यायस्करिणीयष्टीं पिङ्गलां पद्ममालिनीं गन्धां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदोमावः तां महावः जातवेदो लक्ष्मीर्वरप्रधानिनीं यस्यां
विष्णुपत्नीं क्षमां देवी माधवी माधवप्रियां लक्ष्मीं प्रियसखीं देवी नमामि च्युतवल्लभां महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् आनन्दकृतमश्चैव चक्रीदैव विश्रुताः श्रीदेवी देवताः श्रीमतिमायुष्यमान्मामिधाचोपमामीयते धनं धान्यं पुष्पुत्रागतसमदीर्घमायुः तुम्ही सेक्रेटरीने दीक्षांना बस कट करू बसा बसा क्या सीट
कोण करतो सगळे आमचे सुख दुःख तूच देवा.
राहता ते तिथे नेटवर्क राहता झूम करता ना नेटवर्क नाही माहिती आहे
पन्नास पडेल म्हणून
मध्ये का हां म्हणतो का म्हणतो फाटेच फाटेच ना ना बघतो तेच म्हटलं फाटे ना फाटे दुकाना पडल्या बहुत बरं हा पण यांची फाट्याचा नमस्कार करून नमस्कार करून श्री रामनाथ देवस्थान कार्यकारी मंडळ महाजन भाविक आणि भक्तगणांच्या वतीने श्री संस्थान गोकर्ण भद्रकाली देवस्थान मठातील परमपूज्य सेवक विद्यार्थी श्रीपाद गणेश स्वामी महाराजांच्या पवित्र चरण समाजे श्री ऋषीनारायण रामनाथ पंडित देवताच्या कृपाशीर्वादा आणि श्री संस्थान गोकर्ण भद्रकाली देवस्थान मठातील परमपूज्य विद्यार्थी श्री स्वामी महाराजांच्या मार्गदर्शनाखाला श्री रामनाथ देवस्थानाच्या प्राकार मिरवणुकीच्या दुसऱ्या टप्प्याचे काम देवस्थानाच्या कार्यक्रम मंडळात हातात घेतला. एक वेळी करपाक आमचा खूप आनंद होता. या टप्प्यात निगोरीत भद्रशाळा खास करून श्री कामाक्षी निवासी सदन आणि 4 सभागृहांचे बांधकाम चालू आहे. ही सगळी बांधकामं यशस्वीपणाने पूर्णात्मक भरपाक समेत महाजन पळावी बांधव वडा मनकोशेन हातभार लायतले असो आमकां पुरेपूर विश्वास आसा आणि आम्ही तांचेकडे या संदर्भी विनवणी करता की देवस्थानाच्या या पवित्र उपक्रमात वाटेकार जाऊन श्री कृपे पात्र जाऊ. या दुसऱ्या टप्प्यातल्या हातात घेतलेल्या पहिल्या कामाच्या श्री कामाक्षी निवासी सदन या वास्तव शिलान्यास परंतु श्री मग विद्यार्थी श्री श्रीपाद गणेश स्वामी महाराजांच्या मंगल हस्ते जावतो तशी कार्यकारी मंडळ महाजन आणि पळावी यांची इच्छा असली आणि त्याप्रमाणे कार्यकारी मंडळात श्री स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून विनंती केली. परंतु श्री स्वामी महाराजांनी आमची विनंती स्वीकारून आज जो शुभदिन आणि शुभमुहूर्त आमका प्रदान केलो आणि त्याप्रमाणे आज परमपूज्य श्री स्वामी महाराजांचे देवस्थानात शुभागमन झालं. श्रीपादांचे देवदर्शन आणि त्यांच्या मंगल उपस्थिती श्री लक्ष्मीनारायण रामनाथ पंडित देवतांच्यो आरती जाल्ले आसात आणि तांचे भाग आमकां करण्याक लागिल्ले आसा. आता थोड्याच वेळात देवस्थान कार्यकारी मंडळाच्या अध्यक्षाच्या हस्ते परमपूज्य श्री स्वामी महाराजांची पालखी जातली आणि उपरांत श्रीपादांचे मधुर वाणी आमकां आशीर्वादान आयकूंक मेळटली. या उपरांत वर मंत्रोच्चारण आणि श्री स्वामी महाराजांच्या चरणी नतमस्तक जाऊन शुभाशीर्वादाचो लाभ आमकां घेवंक मेळटलो. परंतु श्री स्वामी महाराज बरोबर 1 वेळा 20 मिनिटाच्या शुभमुहूर्तात शिलान्यास त्यांच्या मंगल हस्ते घडवून या नूतन वास्तूचे बांधकाम निर्विघ्नपणान वेगवेगळे पूर्ण जावचे म्हणून शुभाशीर्वाद भेटले जाले. आम्ही तुमच्याकडे मागतात की तुम्ही सगळ्यांनी या पवित्र सोहळ्यात हजेर लावचे आणि या अवस्मरणीय सोहळ्याचे साक्षीदार जावपाची मागणी करते. परंतु श्री स्वामी महाराजांच्या आमकां देवस्थानाक वेळोवेळी मार्गदर्शन मेळिल्लें आसा आणि तांच्या मार्गदर्शना खाला तुम्ही फुडलीं पावलां मारपाची धाडस करतात. श्री रामनाथ देवस्थानाच्या प्राकारांच्या विस्ताराचे पयल्या टप्प्याचे बांधकाम श्री लक्ष्मीनारायण रामनाथ पंडित देवताचे आणि परमपूज्य श्री स्वामी महाराजांच्या कृपा आशीर्वादान यशस्वीपणान पूर्ण जावन श्रीपादांच्या मंगल हस्ते लोकार्पण जाती आमकां अनुभवपाक मेळ्ळी. तशीच संद आतांय या टप्प्यात जावपाच्या कामात आमकां मेळटली अशी आस बाळगता. श्री रामनाथ देवस्थानाचे महादेव आनी कुळावी भाग्यवान आसा. आमकां ही स्वामी महाराजांचे दर्शक वचनान खूब प्रेम करता. देवस्थानात उत्सव
मुद्दाम उपस्थित राहून आमच्या चरणाची सेवा आणि वंदन करण्याची संधी मिळतात. परंतु स्वामी महाराज वारंवार रामनाथी येऊन आमचा उपकृत करते असे आम्ही श्री रामदास देवस्थानच्या कार्यकारी मंडळ समस्त महाजन गोळा मागतात. परंतु स्वामी श्रीमती विद्यार्थी श्रीपाद वडे स्वामी महाराज श्री संस्थान गोकर्ण पडवे गौतम पाटील महाराज म्हणून आमकां लाभला आणि आमच्या भाग्य आसा अशें आमकां आवर्जून सांगचें अशें दिसता. तांचे दूरदर्शीच्या शिस्त आनी सणक बांदिल्या हे मनांनी आमच्या पिढीक आनी येणाऱ्या पिढीक आमच्या मठाची विस्तारीत सुरेख स्वरूप पळोवंक मेळ्ळें. ह्या मठात आनी खुबशे नवे उपक्रम आनी नवे अनुभव लाभपाचे आसा. 2 वर्सां ह्या म्हयन्या सावन वैदीक पाठशाळा सुरू जाता. समाजाक आनी नितांत गरज आशिल्ली आनी तांणी ताचे जाणीवेक श्री स्वामी महाराजांनी पळोवन चुकिल्ले त्या खातीर तांणी उपक्रम हाडिल्लो आसा. आनी एक व्हड गजाल म्हणल्यार ह्या संवसाराच्या चातुर्मास प्रताचरण परमपूज्य श्री स्वामी महाराजांनी पर्टिक्युलर मठात घेवपाचें थारायलां. हाचो आनंद सगळेच गोंयच्या मठांत अनायास जातले. ह्या निमतान समस्त महाराजांनी गोळावेन भक्तांक ह्या चातुर्मास काळात परमपूज्य श्री स्वामी महाराजांच्या सेवेक हाजीर रावन तांचे शुभाशीर्वाद घेवपाची संदी मेळटली. आता आमचे कर्तव्य आसा की आमी आमच्या कृती प्रमाण ह्या येणाऱ्या विंगड उपक्रमात आर्थिक वा हेर तरेचो हातभार लावून श्री रामदेव विठ्ठल आणि श्री स्वामी महाराजांच्या कृपाशिर्वादाक पात्र जावचे. श्री कामाक्षी निवासी सदन या नूतन वास्तूची शिलान्यास सुवाळो उपरांत परमपूज्य श्री स्वामी महाराज श्री रामनाथ देवस्थानाच्या प्राण घेवन श्री संस्थान गोकर्ण पडवे गौतम मठाक वचपाक भायर सरतले. हांव आतां तुजे चड वेळ घेनासतना परमपूज्य स्वामी महाराजांनी देहामय घटमूट आरूग आनी दीर्घायुष मागून तांचे अशें कृपाशिर्वाद सदैव लाभचे अशें श्री लक्ष्मीनारायण रामनाथ प्रतिष्ठा कडेन तशेंच श्री रामदेव विठ्ठला कडेन प्रार्थना करता आनी हांगाच थांबता. श्री रामनाथ महाराज की जय. परमपूज्य श्रीमद विद्यार्थी श्री श्रीपाद वडे स्वामी महाराज की जय. ओम श्री जातश्रिया निर्याय शिवयो जप्यो ददाति शिवसाना भवन्ति सत्या समितामितद्रो ब्रह्मा भवति सारथिः
श्रीकृष्णं भीमसेवितं श्रीव्यासं श्रीमदानन्दतीर्थसंसेवितं भजे ब्रह्मान्ताः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रेयपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्मदं श्रीगुरुभ्यो नमः हरि ओम। रामनाथी संस्थानातून आयज दिवसाक सेकंड फेजाचे एक डेव्हलपमेंट कार्य एक अभिवृद्धी कार्याक स्वामेल रस्ते हांगा आणि थोड्या वेळान कन्या लग्न वृषभ नवंशाचे शुभ मुहूर्ताचेरी हांगा शिलान्यास कार्यक्रम घडत आसा। कालच्या दिवसाक जी आमी शेतसेतुल्यान काली येवन पाविले आयच्या दिवसाक डायरेक्ट आमी हांगा रामनाथीक येता आसाची कारण कशें की म्हळ्यार अधिक मासांतू शिलान्यास इत्यादी करचें जायना ताचे पयले बाकीचे हांगा डेमोलिशन आनी जावन बाकीचे कार्य घडत आशिल्ले सो अशी जावन गेलो निज ज्येष्ठ मासांतू आरंभ करता तशी जी निज ज्येष्ठ मास म्हळ्यार पाऊस येता म्हणल्यार मस्त लोकां मनाक भंय आशिल्ले कित्याक की म्हळ्यार लास्ट इयर मे म्हयन्यांतूच पावस चालू जालो आता जून 20 आयल्यार वयतेची पावस थोडेची कमी आसा सो शिलान्यास कार्यक्रम बरे रीतीन घडचे तशी देवान अनुग्रह केला म्हणजे आमी एक्सेप्ट जाता आणि तितले समय टाइम तुमकांही अवकाश मेळ्ळा नाजाल्यार डेमोलिशन करताना पावस आनी आयले म्हळ्यार मस्त त्रास जाता आशिल्ले किंतु देवा अनुग्रहान योग्य रीतीन एक अवकाश देवान कोरले दिले सो आता निज ज्येष्ठ मासांतू शिलान्यास करता सो मुहूर्त 17-18 एक अशी 2-3 मुहूर्त आशिल्ले कडेतांनी हट केले म्हळ्यार की 19 तारखेक स्वामी पर्तगाळी येता आसाची ताजे 1-2 दिवस पयलीं आमी केलो म्हळ्यार ते समजायना स्वामी उपस्थितीत स्वामीन योग्य शिलान्यास करता म्हणून गेलो हांगाचे कमिटी लोकांना मस्त विनंती केली निमित्तान आयच्या दिवसाक आमी हांगा आयिल्ले आसाची कित्याक की म्हळ्यार तुमगेली भावना कशी आसा त्या भावनाक समजावन गेलो समजायना कमिटी लोकांना कसं नाही भावन दबरले की स्वाम्यान येऊन शिलान्यास कोर दिले निमित्तान आमगे कार्य बरे रीतीन जाता म्हणजे एक विश्वास असा विश्वास फलदायक म्हणून सांगितलं असा कशी तुम्ही विश्वास दवरताची त्याची रीतीन तुमका फल मिळता म्हणून सांगितलं असा त्यातून आज आम्ही जर हांगा रामनाथी हांगे एकमेव कारण कसं की म्हणजे तुम्ही एक स्वाम्याच्या दवरीत तसं विश्वास की स्वाम्यान येऊन आमका आशीर्वाद केल्यार आमगेले रामनाथी देवस्थानाचे अभिवृद्धी कार्य बरे रीतीन जाता म्हणजे विश्वासाक समजावून घेऊन आयच्या दिवसाक आमी आयिल्ले आसाची आणि हे कार्यक्रम बरे मुहूर्ताचे घडता आसा अधोमुख नक्षत्र जावन अशें तसं पूर्वा नक्षत्रांतू शिलान्यासाक सांगितलं आसा एक नक्षत्र अधोमुख म्हळ्यार सकल तोंड करून आशिल्ले नक्षत्र आणि शिलान्यास कसा नसा सकल जाता म्हणजे तुम्ही खनन करताची फाउंडेशन घालता म्हणजे खनन करताची सो खनन केल्यानंतर सकल समजावून घे म्हणजे सकल तुरंत पयली वचून तसले एक हे कन्स्ट्रक्शन सो त्या निमित्तान अधोमुख नक्षत्र जास्तीत जास्त पडयताची तशी आयच्या दिवसाक कन्या लग्न वृषभ नवंश स्थिर नवंशाचेरी हे एक शिलान्यास जाता आसा त्यानेची एकादशाचेरी गुरु आणि शुक्र हे योग
लोक अशी तसले एकादशारी खंचेची ग्रह असलेली ते शुभप्रद जाता म्हणून सांगले तसे असताना दोन ब्राह्मण ग्रह म्हणून मिळाली ते गुरु आणि शुक्र ते दोन्हीची एकादशारी अशी तसले शुभ मुहूर्ताचेरी आईचे दिवसात हांगा शिलान्यास कार्यक्रम जाता ते शिलान्यास कार्यक्रम घडील मात्रान तुम्ही कसं एक प्रोजेक्शन दवरले इतले महिन्या भितरी इतले वर्षा भितरी कसं कार्य जावका ते कार्य अत्यंत बरे रीतीन जाता म्हणजे लक्षण हे एक मुहूर्त कसा आणि मुखार दिवसांत तुम्ही रेग्युलर टायमा भितरी हे कार्य घडचेक जाता तिसरेच कसं की म्हळ्यारी केलो लोकांक दिसता की इतलं कसं नाही अभिवृद्धी कार्य आताची एक फेज तर आता आणि सेकंड फेज आणि तात्पर्य कसं की म्हळ्यारी मस्त लोकांक आपल्याला कुलदेवस्थानांतू लग्न करता आपल्याला चरडा लग्न कुलदेवस्थानांतू करता नांदेरी केलो लोकांक पत्रिक दवरचे घेता म्हळ्यारी भायरी कोणाक तरी आपल्याला जन्मकुंडली भायर दिवची पहिले तेव्हा पायमुळा खाण घेऊन एक घारणे म्हणजे प्रार्थना बोर घेऊन आईच दिवसात ना आम्ही पत्रिका बाहेर दितात म्हणजे सोयी काही आई आणि बाहेर दितात तिथून त्यांनाच एक मनात काय करतात बरे सोयी प्राप्त झालं मिळाली त्या लग्न आम्ही हांगाची तुगेले पायमुळा तुझी करताची म्हणून सांगतात आता त्यांनी तशी प्रार्थना करता दिले लग्न करता मिळाले तर एक हॉल जाऊ का हॉल जाऊ का मिळाली कमिटीच्या नाव कन्स्ट्रक्शन करता कमिटीच्या नाव कन्स्ट्रक्शन करणार दिले तुम्ही देवाला एक प्रार्थना करते काय ना सो तुम्ही कसं एक प्रार्थना दवरताची बेताळ आले की नांदेड कामाक्षी आले की नांदेड आले रामनाथ आले की लक्ष्मीनारायण आले की आमचे बरेच एक सोयीक बरे घराण्याचे चालले की बरे घराण्याचे चेली प्राप्त झाले आम्ही हांगाची लग्न करीताची सो लग्नाने कर का मिळाली त्यात समजा रूम्स जाऊ का तशी तिथल्या लग्नात सायकल म्हणा तिथं पार्किंग स्पेस जाऊ का सो एक छोटीशी किचन दवर का डायनिंग दवर का सो टू इंटरकनेक्टेड असा एक संकल्प पूर्ण करून ठेवच्या तिथल्या उठूची इन्फ्रास्ट्रक्चर कर कापडे आता ह्या सेकंड फेजाक लागी 4 हॉल्स येतात पण एक कोणता 4 लोकांमध्ये तांगेल संकल्प पूर्ण करत असेल अवकाश मिळत असेल एक स्थान मिळाले आम्हाला रामनाथी एक कोणता 4 की 2 लग्न की 2 मुंजी की कशीच झालेल्या पाहिजे त्यात सेपरेट किचन की त्यात सेपरेट डायनिंग की म्हणजे तिथे लोकांना कार घेऊन येणाऱ्या म्हणजे पार्किंगाची व्यवस्था की उठूची कुलदेवस्थानालय सन्निधानातूची गरज असलेले अवकाश प्लॅन आताच्या कमिटीनं केलेला असा कमिटीनं सर्व ही गुळावी लोकांना एक तांगेल संकल्प तांगेल इष्टार्थ कसा नसा परिपूर्ण जाऊची किती त्यांनी हे एक प्रोजेक्ट हातात घेतलाय आता त्यांनी प्रोजेक्ट हातात घेतलाय तिथून तांगेल मागशी तुम्ही सर्व लोकांना ओळखा तिथे किंवा कमिटी मागशी जर कुळावी लोक असा म्हणाली कमिटी लोकांचं एक घडी असा की आमगेल मागशी कुळावी जन असा आमगेल प्रोजेक्ट टाक आमका कुळावी लोकांना मस्त त्यांनी आर्थिक मदत करतासाठी नाहीतर आमका मॉरल सपोर्ट दितासाठी आमका मस्त रीतीने त्यांनी प्रेरण करतासाठी मार्गदर्शन दितासाठी त्याचेच कमिटी एक आली हुमस मिळता की आम्ही कशा आम्ही बरे कराय आजे उपयोग आमगेल समाजात दिल्या म्हणजे एक हुमस कसा नसा एक धैर्य त्या कुळावी लोकांना देऊ का आणि कसं एक त्यांनी काम सुरू घेतलंय हे अभिवृद्धी कार्य सर्व ही लोकांना कुळावी लोकांना सर्व लोकांना मदत हंगा गरज होता ते सर्व ही कुळावी लोकांकडचे तिथे किंवा लास्ट आधी फायदे चौकपणाची मिळाली सर्व ही कुळावी लोकांकडची ईच अँड एव्हरी कुळावी लोकांकडची महाशिवरात्री आल्या त्यांना रूमाचे व्यवस्था मिळता नांदेडली लग्नाच कसं नसल्या व्यवस्था करच्या मिळता नांदेड एकपंत महाअन्न संतर्पण 5000 की 10000 लोक आले 4 हॉलांतू म्हणजे विंगड कोण गेलो एकपंत त्यांना जेवणाक घालचे जाता कोणाक वेट करते असेल परिस्थितीना सेपरेट ब्राह्मणांक जेवणाक घालचे अवकाश मिळता सो असे नाना रीतीचे अवकाश कसं नाही इथे त्यांना कुलदेवस्थानात थोडे लोक येत असे त्यांना ब्रिटिश नाशिले ऑलमोस्ट एक 30-50 वर्षा पहिले जर अवलोकन केले तिथला आवक जावक जाय नसे तिथं आजी तशी ना स्वामी वैद्यची त्यांना वर्षात एक पंत की अशी मात्र येऊच्या साथी जात असे आजी कसं की मिळाली स्वामींनी तुम्ही पत्ते विनंती केलं मिळाली हंगा आरामशीर येऊचे तसा अवकाश मिळाला
आता पुढे वापस विनंती केल्या वापस आम्ही आले. सो अशी अनेक आयची कालमान बदलत असा, लोकाले आवक जावक मस्त वाढत असा. त्या निमित्तानं ते पळून घेऊन हे इन्फ्रास्ट्रक्चर खर्च पडता आणि इन्फ्रास्ट्रक्चर आयची कॉस्ट हे त्याने पळताना सर्व लोकांक होत असा. तरी एक धैर्यानं स्वामी मार्गदर्शन केले. 2-3 पंत त्यांनी आमगेले गायले की हॉल कशी करता, कसं खर्चसा, किती खर्चसा. इवन त्यांनी मुकाबले प्लॅन की खाले जर स्वामी चातुर्मास दिले रे चातुर्मासासाठी टाईप जाऊ का हॉल आता त्यांनी काय करतात. त्यांनी एक व्यवस्था आताची त्यांनी गाठून घेतली. मला खाल्ले आणि त्रास नका खाल्ले इन केस थोडे खर्चे कमिटी आज आम्ही विचार केला खाले आणि खर्चे कमिटी उठताले इन केस त्यांना तरी खाले स्वामी एक चातुर्मास सांग घडले तर ऑलरेडी एक प्रोविजन आज आम्ही कोणते ठेवले खाल्ले आणि वापस बर्डन नका. त्या हॉल मल्टीपर्पज स्वाम्यांना त्यांना स्वाम्याला यूज करायचं, स्वाम्यांना असेल त्यांना लग्नात यूज करायचं, लग्नात दिले जेवणात यूज करायचं. सो अशी मल्टिपल हाका यूज जाऊची तसं एक कार्य दोर गेलो मस्त पत्ता प्लस मायनस चेंजेस कोर गेलो. लास्ट एक फायनल प्लॅन आता निर्माण झाले. त्याची प्लॅनाचे त्याची जी वास्तविक आईची दिवसात एक शिलान्यास कार्यक्रम घडत असा. प्रत्येक हाका एक फाउंडेशन घट्टी असलेली बाकी कसण्याची इथल्या रूम्सनी बांधले जातात. आम्ही केन्नाही सांगतात जेव्हा शिक्षण करताना वैद्याची पहिली जर तुका बेसिक नॉलेज असलं म्हणाली बाकी ऑटोमॅटिकली येतात. गणित बाकीची गणित येऊ काढलेली पहिली ताका नंबर्स आणि पहिले कळता 1 2 3 4 बाकीचे प्लस मायनस डिवाइड मल्टिप्लिकेशन ह्या बेसिक्स ह्या जर पोत ना दिलेली बाकी कसणे ताका करता येते. एक शब्द सांगायले पहिले एबीसीडी ताका कळता त्या फाउंडेशन ए कळना बी कळना सी कळना तर ऍपल सांगणं कशी सांगते. सो तशी जी प्रत्येक कार्याक एक शिलान्यास एक फाउंडेशन म्हणजे होता. सो तशी जी हे एक कट्टडा प्रथम शिला स्वामीले हातात तो हातावर घेऊन देवाला आशीर्वादाक त्यांनी बेताळाला एक प्रसाद घेतले. नाजेला नंगा रामनाथ की शिका प्रसाद घेतील असा. सो आता एक खरी झाले आज गुरुल वैद्यची एक प्रसाद घेऊन चलगाम घेऊन एक रामनाथी संस्थानाच्या आढळित मंडळीचे एक इच्छा हंगा या देवस्थानात प्रत्येक धार्मिक कार्यक्रमाक रामनाथी देवस्थान सदैव स्वामी कशी सांगले त्याप्रमाणे चलित तसं आमगे एक रामनाथी संस्थान मिळाले. एक लक्ष्मण रेखा म्हणतात जर स्वामी कशी किटी घाल मिळाली ते किटी बाहेर होत नाही. स्वामी महाराज के सांगितले त्याप्रमाणे चलित तसं एक संस्थान मिळाली आमगे रामनाथी संस्थान. गुरु स्वामी वैद्यची अनेक पंत सांगले प्रत्येक धार्मिक कार्यक्रम कशाने उद्घाटन करची कडे स्टार्टिंग तुले प्लॅनिंग करताना वैद्यची स्वामीले एक अनुमती देताची स्वामीले विचारताची का डायरेक्टर डेमोलिशन कोर गेलो कडेली स्वाम्यांना हे करते ना दिलेली पहिले तारी मूर्त काणी स्वाम्याने योगामून ना प्रत्येक स्वाम्या खंचन नुकूल असा स्वाम्या खंचे दिवस अवकाश मिळता. स्वाम्याला मनात कसं नसा स्वाम्याला विचार कसं नसा पहिले आमचे विचार घेऊन आम्ही डेमोलिशन करतोय अशी प्लॅन करतोय त्या उठूची स्टार्टिंग तुलेची स्वाम्याला घेतात ना उठून झाल्यानंतर स्वाम्याला अशी केल्या आम्ही आता स्वाम्यांना तशी केनाही रामनाथी संस्थाना त्यांनाही आमगे तशी करण्याची त्यांनाच आमगे घेऊन फर्स्ट प्लॅन कोर घेऊन स्वामीला अनुमती घेऊन 2-3 पंथचे स्कोर घेऊन कडेली कार्यरत खर्च असेल एक सदैव एक परिपाठ जोडणे नाही असा त्याचे आमकाही एक अनुकूल जाता की त्याची म्हणाली खाली काही चेंज करते काय ना एकदा बिल्डिंग झालाय ना कसं झालाय ना कसं की मला डायरेक्शन चेंज जाता ना जरे केलो पंता वास्तु रीती केलो पंत चेंज जाता. सो हॅव टू ची गणना खर्च पडता. सो हॅव टू किचन खाली कशी मुलांनी केले ऍक्च्युअली ते आग्नेय दिशेतून का तरी म्हणजे तरी ईशान्य दिशेतून त्या कोर गेलो आग्नेय दिशेत देवाल पूर गेलो म्हणजे योग्य आहे ना वास्तुरीती. सो हॅव टू ची स्मॉल थिंग्स कसं नसा तर वास्तू करताना पळून घेऊ का. सो हॅव टू ची स्वामीला मार्गदर्शन घेऊन ची रामनाथी संस्थान सदैव हे करत असाची.
आईचे दिवसाक हे कन्या लग्न वृषभ नवंशाचे घडील तसल्या मुहूर्ता निमित्तान शिलान्यास बरे रीतीन घडका आणि वास्तू कार्य अत्यंत शीघ्र रीतीने जावका कित्याक की म्हळ्यार मस्त लोकांना अपेक्षा रूम सजावका चौदवाले लग्न आम्ही हांग करका तानी जर देवाला एक प्रार्थना केलं म्हळ्यार आज कन्स्ट्रक्शन जाता आसा 1.5 वर्ष की 2 वर्ष पर्यंत तुका अवकाश मेळना सो जाल्ले तितले चित्र पिटी जाता ताजेमध्ये नवरात्री वैगे येता ताजेमध्ये शिवरात्री वैगे येता ताजेमध्ये अनेक पालखी उत्सव आणि घडत उरता ह्या उठूची एक साइड धार्मिक कार्यक्रमही कमी जायनाशी पळोवन घेवका एक साइड कन्स्ट्रक्शन वैगेची पळोवन घेवका एक ठिकाण ताक जावक आशिल्ले फंड्स कसन आसा तेही जी व्यवस्था करून घेवका कित्याक म्हळ्यार देवस्थानाचे फंड ह्या उठूची बरे रीतीने व्यवस्था करून एक प्लॅनिंग करता पडटा सो ही उठूची घेवन हे कार्य करता त्या निमित्तानं आम्ही तरी आशीर्वाद करत असत देवाला आशीर्वादही प्राप्त झाले आता सर्वही गुलाबी लोकांना वैद्यची सहकार कमिटीत प्राप्त झालं म्हळ्यार त्यांना तिन्ही हरी गुरु आणि गुलाबी लोक या तिन्ही लोकांना तांचे फाटबल मेळ म्हळ्यार त्यांना कमिटी लोकांक एक धैर्यानं त्यांनी हे सर्वही कार्य करचे जाता आजचे दिवसाक हे शिलान्यास आशी निमित्तानं अनेक गुलाबी लोक आयिल्ल्यासाठी सर्वही लोकांक रामदेव वीर विठ्ठलाला आशीर्वाद प्राप्त जावो सर्वही लोकांक फलवंतराक्षता मेळटा आणि फलवंतराक्ष दिवन आम्ही शिलान्यास कार्यक्रम स्थळालेगी आम्ही वताले इतो आयच्या दिवसाक रामनाथी देवस्थानाचे पुलिसाव मंडळी हांगाचे देवस्थानाचे अर्चक वृंद तशी गुलाबी लोक आयिल्ल्यासाठी तांगेर वैयक्तिक जीवनांतून नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदत राहो अशी देवचरणी गुरुचरणी प्रार्थना करीत आमगे आशीर्वाद भाषणात आम्ही मंगल करीताची श्री कृष्णार्पण स्वामी महाराज की जय महाराज जय जय गुरु महाराज महाराज जय जय गुरु महाराज लाईनी द्या आता एक लाईन
तूच देवा जाणा तुझ्या दर्शनान धन्य झाले लक्ष्मी नारायणा तुझ्या दर्शनान धन्य झाले लक्ष्मी नारायणा तुझ्या दर्शनान धन्य झाले लक्ष्मी नारायणा शंख चक्र गदा पद्म हातान नेसून पीतांबर तू उभो शंख चक्र गदा पद्म हातान नेसून पीतांबर तू उभो कानात वज्राची कुंडला कपलार कस्तुरीचो तिबो कानात वज्राची कुंडला कपलार कस्तुरीचो तिबो मोरा पाखरत्ना मुकुटा वैजयंती माळ भूषणा मोरा पाखरत्ना मुकुटा वैजयंती माळ भूषणा वैजयंती माळ भूषणा मुखावेलो हासो दिता थाकाय भक्त गणा मुखावेलो हासो दिता थाकाय भक्त गणा तुझ्या दर्शनान धन्य झाले लक्ष्मी नारायणा तुझ्या दर्शनान धन्य झाले लक्ष्मी नारायणा तुझ्या दर्शनान धन्य झाले लक्ष्मी नारायणा माता लक्ष्मी आसा म्हणयेर समुद्री तू भुजंग शयेर माता लक्ष्मी आसा म्हणयेर समुद्री तू भुजंग शयेर वराह रूपान हिरण्यक्षाचो वध केलो देवा वराह रूपान हिरण्यक्षाचो वध केलो देवा नरसिंह जावन तारी प्रल्हादाक पृथ्वीक वाचयली वामनान नरसिंह जावन तारी प्रल्हादाक पृथ्वीक वाचयली वामनान क्षत्रियाक समेर हळ्ळे परशुरामान क्षत्रियाक समेर हळ्ळे परशुरामान राम राज स्थापून गीता सांगली रणी अर्जुना राम राज स्थापून गीता सांगली रणी अर्जुना तुझ्या दर्शनान धन्य झाले लक्ष्मी नारायणा तुझ्या दर्शनान धन्य झाले लक्ष्मी नारायणा सगळे आमचे सुख दुःख तूच देवा जाणा सगळे आमचे सुख दुःख तूच देवा जाणा तुझ्या दर्शनान धन्य झाले लक्ष्मी नारायणा तुझ्या दर्शनान धन्य झाले लक्ष्मी नारायणा तुझ्या दर्शनान धन्य झाले लक्ष्मी नारायणा जय तू जय श्री रामनाथा जय तू जय श्री रामनाथा जय तू जय श्री रामनाथा कल्पतरुची भुवनाथा कल्पतरुची भुवनाथा
जय तू जय श्री रामनाथा जय तू जय श्री रामनाथा जय तू जय श्री रामनाथा कल्पतरुची तुवनाथा कल्पतरुची तुवनाथा जय तू जय श्री रामनाथा जय तू जय श्री रामनाथा जय तू जय श्री जय तू जय श्री रामनाथा अंकितम् Now
दुसरी घेतली दोन झाले भेटा ना तुका सांग भेटबो हे सांभाळ लागत हा घातली नाही दुसरी दोन घातली मी पायम सूर्य का उपैतु मां देवसुरकीर्तिशमणिना सह प्रादुर्भूतो सुराटे केतिवृद्धिन्ददातु मे पिपासावलाप्येषावलक्ष्मीनाथयाम्यम् अभूतिमसमरद्धिं च विग्रहात् गन्धर्वानादुरादर्शनामित्यमीमा ईश्वरी सर्वभूतानां तमवेश्यम् मनसक्काममाभूतिं वा सत्यमाशीमहि वसुनारूपमन्नस्य महिषीशयतायशः कर्दमेन प्रजाभूतमयि सम्भवकृतमा देवास्मे कुले मातरं पदमानीमा आपसर्विज्ञानि जिकृतवसमे ग्रहे निज देवी मातरं श्रियं वास्मे कुले आर्द्रा पुष्करनिधिं सूर्णामि ममालिनीमा सूर्यामिरणक्षी जातभेदो महावः आर्द्रामिकला पद्ममालिनीमा चन्द्रालक्ष्मी जातभेदो महावः लक्ष्मी मनपगामिनीमा यस्यां हिरण्यप्रभूतं भावो दास्योऽश्वरिन्देयं पुरुषानहम् यशुचि प्रेतो भूत्वा जुयादाजन्महम् सूक्तं पञ्चदशञ्चासीकां सञ्जपेत पद्मानने पद्मपत्रे पद्मधरे पदायिलाक्षी विश्वपरिविश्वमानने पद्मोक्षे पद्मसंभवे तन्मे पद्मक्षेण सौख्यमलभाव्यामा अश्वदाये गोदाय नलाय महादये रङ्गेलसा देवी कामवती मे पुत्रा पौत्रं धान्यस्तेष्वादिकेतमा तथा भवति माताय मन्तन्तो अग्निजनवायुधं सूर्योधनं धनामितो बृहस्पतिर्नमस्ते वैनते सोममिव सोमं भवति
सर्वेभ्यो नमः सर्वेभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः ॐ लक्ष्मी यस्य परिग्रहवल्लभो प्रभो सेवका सर्वे लोके कुटुम्बपालनपरा कुर्यात् सदा मङ्गलं मङ्गल सावधाना गङ्गा सिन्धु सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कृष्णा भीमनदी च सरयू श्रीगण्डकी गोमती कावेरी कपिला सहिता नेत्रावतीत्यादयो मंगलम मंगल सावधाना आदित्यादिवग्रह शुभकरा मेषादयो राशयो नक्षत्राणियोगाशतिदयः तदेवता सद्गुणा मासादवसदेव दिवसा सन्ध्या सदा रात्रयो सर्वे सावरजङ्गमा प्रतिदिनं कुर्यात् सदा शुद्धं चिरसचिदानन्दं रामनाथमहं भजे तद्वैनकमले धारयन्तीं सलिलयाहाररूपसंहितां लक्ष्मीं देवीं विचिन्तये मनोजवन्मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वृष्णमादात्मजमानरयुतं किं श्रीरामदूतं च सदा नमामि ब्रह्माण्डाकरवः साक्षात् भारतीय संस्थानाचं आराध्य देव श्री रामदेव वीरविठ्ठल श्री कुलदेवता श्री लक्ष्मीनारायण शांते कामाक्षी रामनाथ सिद्धिनाथ सर्व देवता सन्निधानातून तशी 8 दिवसात शिलान्यास मुहूर्तानिमित्तानं शिलांतर्गत महाविष्णू तुगेल्या सन्निधानातून रामनाथी संस्थानाचे भूमिसाव मंडळी तसेच देवस्थानाचे कुळाभिजन तशी अर्चकवृंद अत्यंत श्रद्धा भक्तिपूर्वक जाऊन देवात सन्निधानाची प्रार्थना करून त्यासाठी 8 दिवसाक निज ज्येष्ठ शुक्ल 6 दिवसाक शुभमुहूर्ताचेरी कन्या लग्न वृषभ नवांशाचेरी शुभमुहूर्ताचेरी शिलान्यासाचे कार्यक्रम सर्व परिपूर्ण केलीच झाल्या धार्मिक कृत्य देवांशी विधी स्वीकारून घेऊचे तसे 8 दिवसाक हा एक शिलान्यास कार्यक्रम घडील निमित्तानं मुकाबिल्या दिवसांचो वास्तू कार्य म्हणजे वास्तू उभारणी कसं नसा कसं एक समया भितरी परिपूर्ण करता म्हणून भूमिसाव मंडळीनं एक संकल्प केलाय त्या समयाचेरी क्लप्त समयाचेरी वास्तू निर्माण जावची तशी देवान अनुग्रह करते तसे आईचे ह्या एक शुभ मुहूर्ताचेरी एकादशारी गुरु आणि शुक्राचे लाभ अशी निमित्तानं मुखार खंयचेही निमित्तानं खंयचे सरकारा निमित्तानं जेव्हा सरकार येतर खंयचेही वैयक्तिक व्यक्ती कडच्यान जेव्हा खंयचे रितीरी ह्या वास्तू निर्माण कार्य कडच्यान अडचण या नाशीची सर्व ही निर्विघ्न रितीरी ह्या कार्य कडका शिलान्यास घडील निमित्तानं सर्व ही कार्य बरे रितीर घडणी म्हण कीर्ती देवान हाडून घेवचे आणि हे एक वास्तू निर्माण केले निमित्तानं सर्व ही कुळाभिजनाक ताचे उपयोग
प्राप्त जावंक गेले तांगेले जिवनांतू आमगेले कुलदेवस्थानांतू आमगेले जिवनाचे महत्तर कार्य कडले म्हणे कीर्ती देवान हाडून घेवका एकंदरीत हे एक शिलान्यास केले निमित्तानं सर्वही हांगाचे सर्वही कुमिसांव मंडळीक बऱ्यापण घडका तांकांही वेळोवेळी धैर्य प्राप्त जावन हे वास्तू कार्य तांगे कडच्यान बरे रीती घडचे तसे देवान अनुग्रह करून देवाल फाटीबल स्वाम्याले सर्वही परंपरे स्वाम्याले फाटीबल तांकां प्राप्त जावन नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदत तशी बऱ्याच चलो श्री रामनाथ महाराज की जय, पूज्य श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की जय, गोकर्ण मठ संस्थान की जय। ताट पण घेऊ स्वामी पाहून आपण एक तांबी होत व्हिडिओ जय